अनंत टी दे रिफ्रेश हमी। हे बघा, मी माझं तुम्हाला मोबाईलवरचं हे दाखवतो। आज सकाळीच मी बावनकुळे साहेबांशी बोललेलो आहे। त्यांनी सांगितलं की जो संकेत मला द्यायचा होता मी दिलेला आहे। सगळ्यांना काय सांगायचं ते बंद खोलीत सांगितलेलं आहे, हे उघड्यावर सांगता येत नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही काहीही काळजी करू नका। आमची युती अखंड आणि मजबूत आहे आणि आम्ही इथं तिन्ही युतीचे आमदार निवडून दाखवू तुम्हाला या मतदारसंघात। हे बघा, मी माझं तुम्हाला मोबाईलवरचं हे दाखवतो। आज सकाळीच मी बावनकुळे साहेबांशी बोललेलो आहे। त्यांनी सांगितलं की जो संकेत मला द्यायचा होता मी दिलेला आहे। सगळ्यांना काय सांगायचं ते बंद खोलीत सांगितलेलं आहे, हे उघड्यावर सांगता येत नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही काहीही काळजी करू नका। आमची युती अखंड आणि मजबूत आहे आणि आम्ही इथं तिन्ही युतीचे आमदार निवडून दाखवू तुम्हाला या मतदारसंघात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।